नमस्कार, मी वैशाली. वैशूच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे पालक पुरीची रेसिपी. थोडी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते. पालक पुरी बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक जुडी पालक स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. इथे थोडीशी बडीशेप घेतली, मी ओवा घेतलाय, जिरं घेतलंय, लसूण, आलं, हिरव्या मिरच्या, हळद घेतली, मीठ घेतले, 1 चमचा रवा घेतलाय, 2 ते 3 चमचे बेसन घेतले आणि 2 ते 3 वाट्या गव्हाचे पीठ घेतले आणि तेल घेतलंय. सर्वप्रथम या ठिकाणी आपण ह्या ज्या मिरच्या घेतल्यात, हिरव्या मिरच्या, आलं, लसूण, बडीशेप, जिरं आणि ओवा हे सगळं आपण एका मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक वाटून घेणार आहोत. आता आपण एका गॅसवर कढई ठेवले, त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल घालणार आहोत. तेल थोडं गरम झालं की त्याच्यात आपण हे जे लसूण, अद्रक, मिरची, ओवा, जिरा आणि बडीशेप वाटून घेतले ते घालून घेणार आहोत तेलावर आपण आणि ते थोडं 1 ते 2 मिनिटं परतून घेणार आहोत. हे आपलं परतून झालं की त्याच्यावर आपण स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला पालक घालून घेणार आहोत. आता आपण हा पालक पण छान परतून घेणार आहोत. पालकाची पेस्ट करून नंतर त्याच्यात पीठ मळण्यापेक्षा ही पद्धत खूप सोपी पडते आणि खायला पण खूप खमंग आणि चविष्ट लागतात पुऱ्या ह्या. तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आता जवळजवळ 4 ते 5 मिनिटं अशीच आपल्याला पालक परतून घ्यायचे. थोडंसं पाणी सुटतं त्याला. थोडंसं 4-5 मिनिटं परतल्यानंतर बाकीचे मसाले टाकणार आपण त्याच्यात. पालक घातल्यावरती 4 ते 5 मिनिटं छान परतून घेतले. आता आपण त्याच्यात घालणार आहोत थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ. काही सुद्धा छान एकत्र करून घेणार आहोत. हळद आणि मीठ घातल्यानंतर सुद्धा मी 2 ते 3 मिनिटं छान शिजवून घेतलाय पालक. या ठिकाणी तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही गरम मसाला किंवा किचन किंग मसाला तुम्ही टाकू शकता त्याच्यामध्ये, छान लागते तो. मी थोडासा किचन किंग मसाला टाकणार आहे इथे. आणि आता हे एकत्र करून आता हे मिश्रण आपण चांगलं थंड होऊन देणार आहे. गॅस बंद करते मी आणि मिश्रण हे थंड होऊन द्यायचं आहे आपण. आता ही भाजी थोडी थंड झाली आपली, ती काढून घेऊया एका भांड्यात आणि आता आपण याच्यात पीठ मळून घेणार आहोत. ह्याच्यात टाकणार आहोत आणखीन थोडंसं मीठ. ते भाजीपुरतं टाकलं तुम्ही. आता आपल्याला पीठ मळायचं म्हणून थोडं मीठ घालणार आहोत. ह्याच्यात जो 1 चमचा रवा घेतलाय तो टाकणार आहोत. हे 2-3 चमचे बेसन घेतले ते घालणार आहोत. हे थोडं असं चमच्यानेच मिक्स करून घेणार आहोत. आता त्याच्यानंतर याच्यात बसेल इतपत थोडं थोडं गव्हाचं पीठ टाकून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही. जसं आपण पुऱ्यांसाठी बनवतो पीठ, मळतो पीठ, त्याप्रमाणे मळून घ्यायचे पीठ आपण. अशा पद्धतीने मी हे पालकाच्या पुरीचं पीठ मळून घेतलंय. 1-2 चमचाभर पाण्याचा यूज केलाय फक्त मी. आणि आता शेवटी थोडासा तेलाचा हात लावून आपण 15 ते 20 मिनिटं हे पीठ झाकून ठेवून देणार आहोत. पीठ आपलं मळून ठेवून 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत. तर आपण याचे छोटे छोटे गोळे करायचे. 4 ते 5 पुऱ्या तळून दाखवणार तुम्ही. खूप छान लागतात ह्या पुऱ्या, नक्की ट्राय करा. आणि ते पालकाची पेस्ट बनवून करण्यापेक्षा ही पद्धत जरा बरी वाटते आणि पुऱ्याही छान खमंग होतात.
थोडासा तेलाचा हात घेऊन आपण या पुऱ्या लाटायच्या. अशा पद्धतीने मी पुऱ्या लाटून घेणार आहे. पुऱ्या लाटून घेतल्यात मी 4-5 आणि इथे आपलं तेलही गरम झालेलं आहे. आता आपण तळून घेणार आहोत पुऱ्या. छान खमंग लागतात पुऱ्या या तुम्ही अशाच खाऊ शकता किंवा याच्यासोबत आलू मटरची भाजी पण छान लागते किंवा एखादा रायता. मस्त फुगतात पुऱ्या आणि खायला पण एकदम खमंग लागतात. छान सोनेरी रंग येईपर्यंत आपण त्यांना तळून घेणार आहोत. ह्याच्यात आपण जी बडीशेप आणि ओवा टाकलेला आहे, जिरं टाकलेलं आहे, त्याचा छान फ्लेवर येतो पुऱ्यांमध्ये. पुरी आपली तळून झालेली आहे. तेल निथळून आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. अशाच पद्धतीने बाकीच्याही पुऱ्या मी तळून घेणार आहे. एकदा तेल तापलं की छान उरकतात, पटापट तळून पुऱ्या आणि फुगतातही छान. आणि ह्या पुऱ्यांना जास्त तेल म्हणजे शोषलं पण जात नाही. तेच जर पेस्ट करून कराल तर त्या पुऱ्यांना थोडं तेल जास्त लागतं. आणि याच्यात आपण 1 चमचा रवा पण टाकलेला आहे, त्याच्यामुळे पीठ आपलं छान घट्टसर झालं. तयार आहे अतिशय स्वादिष्ट आणि खमंग अशी पालक पुरी आलू मटरच्या भाजीसोबत. तुम्ही दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता. माझी रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन आणि सहज आणि सोप्या पद्धतीने बनवले जाणाऱ्या रेसिपीजसाठी बेल आयकॉन ऑल वर सेट करा. धन्यवाद.